आलेला आहे आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण शिकणार आहे की आपल्या प्रश्नांचे कसे उत्तर प्राप्त करावे. तर सगळ्यात पहिले प्ले स्टोअरवर जायचे. प्ले स्टोअरवर गेल्यावर आपल्याला डाऊटनट सर्च मारायचं आणि आपण ॲप घेतलेला आहे, आपण ओपन करूया. इंग्लिश लँग्वेज चूज करायची आहे. फोन नंबर व्हेरीफाय करायचा आहे. फोन नंबर व्हेरीफाय केल्यानंतर व्हाईल यूजिंग. तर मित्रांनो आता आपण आपला एखादा डाऊट विचारू. आता इथे आपण टाकू मित्र 2 + 4. तर मित्रांनो आता आपण फाइंड सोल्युशनवर दाबून देऊ. तर मित्रांनो तुम्ही आपण दुसरा एखादा प्रश्न टाइप करू मित्रांनो. व्हॉट इज अर्थ. तर मित्रांनो आपण बघू शकता की उत्तर आलेलं आहे. खूप मोठे व्हिडिओ आलेले आहेत, खूप मोठे व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलला कोणता पण व्हिडिओ बघू शकतो आणि मराठीमध्ये पण आपण एखादा व्हिडिओ दाबून बघू मित्रांनो. व्हॉट इज अर्थिंग आपण दाबलेला आहे. वेलकम टू doubtnut. Question what is earthing, how it is done, what is its significance. ओके सो बारी बारी से हम लोग तीनों पार्ट का आंसर देखेंगे एंड समझेंगे. ठीक है. सो अगर what is earthing. Okay, so earthing can be defined as the process of transferring the accumulated charge. आपण पण बिलकुल ट्राय करावे. आणि आपण मित्रांनो याच्यावर कोणता गॅलरीमधून फोटो पण टाकून प्रश्नाचे उत्तर काढू शकतो आणि लाईव्ह फोटो काढून पण प्रश्नाचे उत्तर काढू शकतो. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला ॲप कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आम्हाला व्हिडिओला लाईक करा आवडलं असेल तर, आणि सबस्क्राईब पण करा या चॅनलला, शेअर पण करा आणि कमेंट पण करा. या व्हिडिओला इथंच एंड करतो. धन्यवाद.